मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की जे कॅशू जे आहे ते कसे शेतकरी जमवतात, कशी सेपरेशन होतं आणि त्याचा जो बोंडू आहे तो कसा हुराग करणारे ट्रकमधून घेऊन जातात आणि कॅशूवाले जे आहे ते कॅशू फॅक्टरीमध्ये घेऊन जातात. तर आज आपण बघणार आहोत की हुराग प्रोसेसिंग कशी होते, म्हणजे ते बोंडू जो नेतात त्याचा कसा रस काढून जे आहे ते हुराग बनवलं जातं हे ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जास्त वेळ नको घालूया आणि सुरू करूया. भाकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओत तुम्ही बघितलं की बोंडू जे आहे ते कसे नेतात आणि बोंडू जे इकडे आल्यावर आता हुराग प्रोसेसिंग कशी होती ती ह्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर माझ्यासोबत आहेत सावन आपला भाई, तर तो सांगणार आहे काय काय होणार. तर बोंडू हाडले मग काय करतो ह्याच्यात घालतो नंतर ना आम्ही पहिल्यांदा त्या मशीनला लावतो. हा ओके. हाडल्यानंतर हे मशीन आहे ना, या मशीनला लावतो. नंतर ते बारीक झाले ना की नंतर हे पिंजरे भरतो. ओके, हे सगळे पिंजरे भरतो, मग लोड करतो. म्हणजे असं हे प्रोसेसिंग आहे. दाबून गोल फिरवून ते जो रस जो आहे तो पूर्ण खालते पूर्ण इथपर्यंत रस येतो असा. हा बरोबर. याच्या पाईपात टाकी आहे आमची इथे. ओके ओके. रस हा एक म्हणजे गोळा करतो पूर्णपणे सगळं तो दाबून बोंडू येतो आणि नंतर आम्ही ह्या टाकीतला रस या ड्रम मध्ये काढून ठेवतो. म्हणजे ह्या लावलो आपलं मशीन मोटर लावलेली आहे. मशीन लावले मोटरने काढतो आणि हे म्हणजे टाकी आहेत ना त्या टाक्यात भरून ठेवतो. टाक्यात पूर्ण दाखवतो. ओके, भरलेला आहे बघा. हा पूर्ण बोंडूचा रस पूर्ण भरतो. ओके. नंतर याची प्रोसेसिंग म्हणजे कशी चालू होते. हा रस जो आहे 2 दिवसांनी 4 दिवसांनी नंतर आम्ही ह्या भांड्यात टाकतो. ओके ओके. पूर्ण म्हणजे हे आता चालू आहे आमचं हे प्रोसेसिंग म्हणजे सगळं जो तो रस हा तो सगळं ह्याच्यात भरतात. ह्या म्हणजे पूर्णपणे बोंडू जी आहे ती पिवळल्यावर रस जो आहे तो ह्या टाकीत जातात. त्या टाकीनंतर ते साठवतात, ह्या बॅरलामध्ये साठवतात आणि ह्याच्यानंतरची प्रोसेस राजेश आपणाक सांगतो. राजेश सांग. हे हंडो हंड्यात पूर्णपणे रस 9 डबे आम्ही रस घालतो. 9 डबे घालून पूर्ण फुल करतात हंडो घालून फुल केल्यानंतर आणि खालती आग जी आहे ती कंटिन्यू चालू ठेवायची. म्हणजे फुल गरम जावं. 4 तास लागतात म्हणजे गरम जावं. हा मग त्याच्यानंतर एक पाईप लायला. ओके. ह्याच्यात ना ह्याच्या पाणी थंड पाणी आणि आतमध्ये कॉईल असतं. गरम पाणी आणि थंड पाण्याचं पाईप इकडनं. ओके. असं थंड पाणी त्या कॉईलीत फिरता. ते कॉईल आहे ना, बरोबर. कॉईलीत जाऊन ते तो हुराग इकडनं बाहेर. म्हणजे ओके ओके. हुराग ह्याच्यामध्ये बाष्पीभवन जाऊन कॉईल मध्ये बाष्पीभवन जातं रसाचं. बरोबर. त्याच्यानंतर सिंगल फिल्टर म्हणजे हुराग. सिंगल फिल्टर म्हणजे हुराग. आणि नंतर डबल फिल्टर केल्यावर त्याची काजू फेणी होते. बरोबर. आणि याच्यात गरम हे आहे ना पाणी, तर त्या पाईपातनं बाहेर जातं. गरम पाणी ह्या पाईपातनं बाहेर जाताला आणि थंड पाणी हैसून ह्या कॉईली आतमध्ये येतो. म्हणजे फुल फिरान मग तर गरम जा येता तर ह्याच्यात बाष्पीभवन जाऊन मग ह्याच्यात आणि ह्या कंटिन्यू पाणी चालू राहतं. बरोबर. तर ही पूर्ण अशी प्रोसेस हा हुराग जाऊची आणि डबल ह्या परत फिल्टर केला की ह्याची काजू फेणी जाते. बरोबर. हुराग आणि काजू फेणीत फरक त्याच्यात आम्ही डिग्री घालून त्याच्यात चेक करतो. 14 डिग्री जर लागत तर हुराग 14-15 डिग्री जास्त काजू फेणी टिकता हुरागापेक्षा खूप वर्षापर्यंत. म्हणजे तुम्ही ठेवशात तितकी वर्षापर्यंत काजू फेणी हुराग नाही टिकणार. हुराग नाही. काजू फेणी. आणि ही जी आहे ती फक्त मोठ्या प्रमाणात म्हणजे बॉयलेट आहे, म्हणजे जरा शॉर्टकट काम. लवकर म्हणजे रस जरा आठवायचा. आणि ह्या जरा पारंपरिक असं आपलं म्हणजे पहिल्यापासून जुन्यापासून आणि ह्याच्या जरा दारू वेगळी लागते. बरोबर. पारंपरिक. आणि ही जरा आता नवीन जरा बॉयलर बरोबर. आणि जरा ह्याच्यात राहता पण जास्त ना, कॅपॅसिटी जास्त. हे 150 लिटर हे 1200 लिटर. बरोबर. तर अशी ही हिवाळ्याच्या सीझनात काजूचं असे पूर्ण प्रोसेसिंग हुरागची आणि काजू फेणीची आम्ही ह्या गावाल्याबरोबर बघितली. धन्यवाद भाई. धन्यवाद. तर मित्रांनो, आज आपण बघितली हुराग प्रोसेसिंग. बोंडू जी आहे ती शेतकऱ्याकडून नेल्यावर
हुराक प्रोसेसिंग करणारे त्याला त्या बोंडूला पूर्ण प्रेशराईज करून त्याच्यातून पूर्ण रस काढतात. तो रस जो आहे तो टँक्समध्ये किंवा बॅरल्समध्ये साठवून ठेवतात आणि तो साठवलेला रस जो आहे तो मोठ्या पातेल्यांमध्ये भरून पूर्णपणे खाली आग घालून त्याचं बाष्पीभवना रूपात जे काढतात, बाष्प होऊन जो येतो थेंब थेंब साठतं ते जे आहे ते हुराग आहे मित्रांनो. आणि ते हुराग परत एकदा प्रोसेसिंग केल्यावर सेम प्रोसेसिंग परत त्याची होते. परत त्याला जे आहे ते पातेल्यामध्ये भरून खाली आग घालून त्याची नंतर काजू फेणी तयार होते. तर मित्रांनो अशी ही प्रोसेस आज मी तुम्हाला दाखवली. आता शेवटचा भाग आपला राहिला आहे काजूचा, तो म्हणजे कॅशू प्रोसेसिंग. आणि कॅशू कारखान्यात जाऊन आपण जे आहे ते कॅशू प्रोसेसिंगचं बघणार आहोत पूर्णपणे. तर हा व्हिडिओ इकडेच संपवतो मी. भेटूया तिसऱ्या पार्टमध्ये कॅशू प्रोसेसिंगमध्ये. तोपर्यंत थँक्स फॉर वॉचिंग. बाय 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 बाय.